श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम नमो मार्तंड भैरवाय नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी आपल्या जीवनामध्ये आपल्या इष्टदेवतेच्या सेवेसोबतच कुलदेवतेची कुलदेवीची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं ज्या घरामध्ये कुलदैवत आणि कुलदेवीची नियमित सेवा होते त्या घरामध्ये विवाह समस्या संतती समस्या आर्थिक समस्या या कधीच उद्भवत नाही नव्हे त्यांचं आपोआप निवारण होतं जशी कुलदेवी आपल्या कुळाची आई असते तसंच कुलदैवत हे आपल्या कुळाचे पिता असतात म्हणजेच वडील असतात आपल्या सर्वांचं कुलदैवत भगवान शिव म्हणजेच भोलेनाथ आहेत आणि भोलेनाथाचाच अवतार खंडोबा महाराज ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील त्यांनी दररोज किंवा कमीत कमी दर रविवारी खंडोबा महाराजांची ही मंत्र मंत्रसेवा अवश्य करावी कुलदैवताची नेमकी कोणती सेवा करावी कोणते स्तोत्र मंत्र पठन करावे असा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो आणि हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत स्तोत्र मंत्र सेवा मी व्हिडिओमध्ये दिली आहे आपण ती ऐकून सोबत पठन करा दर रविवारी किंवा दररोज मल्हारी सप्तशती आणि मल्हारी महात्म्य या ग्रंथातील अध्यायाचं वाचन करा सोबतच या व्हिडिओमध्ये जे स्तोत्र दिलेले आहेत जी मंत्र साधना दिलेली आहे ती आपण अवश्य करावी नित्यसेवेमध्ये दररोज किंवा प्रत्येक रविवारी ही सेवा आपण अवश्य करावी खंडोबा महाराजांची कृपादृष्टी आपल्या सर्वांवरती सदैव राहील चला तर सेवेला सुरुवात करूया आपली देवपूजा झाल्यानंतर खंडोबा महाराजांना स्नान घातल्यानंतर महाराजांना आवडणारा भंडारा म्हणजेच हळद खंडोबा महाराजांना भंडारा व्हायचा भंडारा वाहत असताना पुढील मंत्र पठन करावा स्कन्दनाभि स्कन्दनाभिसमुद्रभूते श्रीमैरालप्रियङ्करी गौरीप्रियतडिद्गौरी लक्ष्मीसूते नमोस्तु ते स्कन्दनाभिसमुद्रभूते श्रीमैरालप्रियङ्करी गौरीप्रियतडिदगौरी लक्ष्मीसूते नमोस्तु ते स्कन्दनाभिसमुद्रभूते श्रीमैरालप्रियङ्करी गौरीप्रियतडिद्गौरी लक्ष्मी सूते नमोस्तुते श्री पठन करूया ओम नमो श्री गणेशाय अस्य श्री मल्लारी कवच स्कंद स्कंदष्य श्री श्री मलारिर्देवता अनुष्टपछंद्रीमलहारिकवचपे विनियोगा सनत्कुमर उवाच मुनिनाम सप्तकोटीना वरद भक्तवत्सल दुष्टमर्दन देवेशं वन्देऽहम् माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवदनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्त कौमारं करुणाकरम् आदिरुद्रम् महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं, देवं, भुक्ति देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देहम् असुरान्तकम् आदिरुद्रं महादेवं मल्लारिपरमेश्वरम् वीरसत्त्वस्य विरूपाक्षं वन्देहं भक्तवत्सलं भोगरूपपरं ज्योतिं शिरोमाला विभूषितं त्रिशूलाधिधरं देवं वन्देहं लोकरक्षक इदं पठति यो भक्त्या मल्लारि प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वनेरने महादुर्गे राजचौरभयोपित शाकिनी डाकिनी भूता पिशाचो रगराक्षस गृहपीडासुरोगेषु विषसर्प भयषु च सदा मल्हारि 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 इति कीर्तिनं सप्तजन्मकृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाले तु पठे नित्यं विष्णुलोकं स गच्छति इति श्रीब्रह्माण्डपुराणे क्षेत्रखण्डे मल्हारि महात्मे मल्हारिकवचं सम्पूर्णम् खण्डोबा महाराजां च अत्यन्तप्रिय अत्यन्तप्रभावी खण्डोबा दशाक्षरी मन्त्र पठन् करूया ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्ताण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्ताण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्ताण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड ॐ नमो मार्तण्ड ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्ताण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड ॐ नमो मार्तण्ड ॐ नमो मार्तण्ड ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय ॐ नमो मार्तण्ड भैरवाय ॐ नमो मार्तण्डभैरवाय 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 மோ மாதைராய ஓம் நமோ மாதராய ஓம் நமோ மார்த்தண்டைரம் நமோ மார்த்தண்டைரம் நமோ மார்த்தைரம் நமோ மார்த்தைரம் நமோ மார்த்தண்டை கித்தி சேவா கேல தரி கம்மிசாய் கமித் கமி एवढी सेवा आपण दररोज किंवा प्रत्येक रविवारी अवश्य करावी नक्कीच खंडोबा महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहील माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेअर करा कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम नमो मार्तंड भैरवाय